अरे पाहू की आरती वाले सुद्धा इले खायल्याकडे जवळ इले अरे वारच म्हणतो आरती वाले हुशार देखील कारत वाढवत असतो इकडे येऊ काय लगेच टायमिंग वर येऊ काय पाटलांकडे देते भाई भाऊजी नाही नाही होत वाटत रे पोरगो बघा रे पोरगो ना उत्सव घ्या घरचे सोय नको ना सोय नको बस मेन काम शेशी कोणात बसलो त्यामुळे तो गमत नाही तो बघा 4-5 नाही युवराज काय रे युवराज हे युवराज गाडा नको अरे काय रे लिंबू व्हायरल काय रे किती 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 धरला पाव बाबा 2च होते पाव कसे त्याने 500 खतम होऊ शकते घाला उद्या का घाला घाला खाऊन दे पाटील घाला हो एका हे पाव दे का तू बस झाला बाबा पाव नको रे पाव व्यवस्था करू काय व्यवस्था परसान वालो लव गो ओ पाटील ओ परसान अरे आरती वाले इले बो जरा सोपे घेवा तर जरा सोपे घेवा तुला पाहिजे यायला पण दे अभि हे आणा रे काय झालं रे हे आणा रे हा बोला लिंबू माप आहे बघ
हा आलो. दोन ते आरतीवाली मंडळी येली काय तेजू चला उसळ हवी काय घे जरा घे घे रे अरे तुझ्याकडे माणूस बघणार आहेत पब्लिक मिळालीच नाही अरे उसळच नाही मिळाली काय करत काय रे चौथी खेप पाहिजे तो बघ तो तर कोपऱ्यात आहे पण त्याला त्याचा काय फोकसच नाही त्याच्याकडे तो बघ लिंबू पिळतात हो बघ चुकला तरी खाता अरे त्यांनी वाढले त्यांनी काय रे माणसं वाढली पाणी होता खिचे उसळीत आता चान्स नाही आता चान्स नाही चान्स नाही आता तो खाली झालो चान्स आता चान्स नाही आता पिटी करा नाही चाय द्या नको बरोबर होत नाही हे पुरी नको पाणी होतं बाबा बघ हो बघ, एक टोप संपलो दुसरं अर्ध झालो तुमका मगाशीच सांगितलं मग आमका बाजू काढून ठेवची मसाला दी माझ्याकडे झालेली आहे घेऊन झालेली आहे मंडळी सपलेली आहे मगाशी झाली हे रस्ता दे थोडा हा असं आयुष्य महत्वाचं किती वेळा खातात मग किती टोप खाली झाले 15 टोप खाली झाले ते वय नाही टोप नाही बारक्यांना पाहिजे फरसंदी या जरा राहू द्या फरसंदी बाहेर फरसन बघतो विचार कापतायचा हे तो पकड पकड टाकतील पाडलं ना जरा पाडलं ना जरा धर ए लिंबू धर एवढा प्रसाद यार ना तशी जाणार मी पिळतोय काय जरा ही मंडळी येता अजून मंडळी येता ती बघा ए मैशा रसो आण रे 16 टायरी मैशा एका रसू दे जुडीवाले पळायचं नाही त्याच्या अंगणा तू किती खाल्ले टोप खाली झालो काय रे शे आता तुका बाहेर उसळ आणत नाही आता नाही आणणार आता संपली ते टोप हे बघा दोन टोप खाली हे बघा हे वायसो रवलेलो संपला सगळा अरे बाहेर थांबलेत वाट बघतात हे कोणा कवी येते उसळ उसळ कोणा लागणार नाही नको आलो हॅलो पुरे पुरे काय एक लागा नको आणखी 2 पाव घेऊ सांगतोय हे घे रे या बघ पाणी किती आहे पाणी किती आणून तुला घराकडे पुन्हा जीव ठेवायचा नाही धर झाले पुरे केले झाले चाय दिलंच नाही ती हा तो सांगता गेले चहा. जळजळता म्हणता तुम्ही काय झाला की नाही आता सुरुवात केली त्यांनी तो टोप करडा होता म्हणता असं सांगतो उसळ कशी सांग कमेंट करून उसळ कशी झाली ती सांगा म्हणून सांग म्हटलं तू तू सांग तू सांग तू सांग रे मी काय सांगतलं तू सांग हे कमेंट करून सांगा उसळ कशी झाली ती मसाला मारणा तो टाकलं त्यांनी नाही बरोबर झाली पण सगळे बाहेर सांगत होते उसळ भारी झाली तर मित्रांनो अशा प्रकारे इथेच थांबूया कसं वाटलं व्हिडिओ तो नक्की कळवा किचन मधला हा तेच आहे काय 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 आणि उसळ कशी लागली ते पण सांगा उसळ कशी झाली ती सांगा हा असं सांग हा तिखट की गोड कमी कडू बिडू काय हा. भजन आणि उसळपावचं प्रोग्राम कसं वाटलं तर नक्की कळवा
इथेच थांबूया. पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.